तुमच्या देखील किचन मध्ये झुरळ तुम्हाला त्रास देत आहेत, वाळवी तुमच्या घरातील फर्निचर खराब करते, ढेकूण तुम्हाला रात्रीचे झोपून देत नाहीयेत, डोंट वरी, तुमच्या घराभोवताली हेल्थी एन्व्हायरमेंट ठेवण्यासाठी A1 स्टार पेस्ट कंट्रोल एक्सपर्ट तुमची मदत करेल। आजच इन्स्पेक्शन किंवा सजेशन साठी आम्हाला कॉल करा। A1 स्टार पेस्ट कंट्रोल सर्व्हिसेस। नमस्कार, मी प्रणाली भोसले माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते। बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहूयात हेडलाईन्स। लांजा राजापुरात हाय व्होल्टेज लढत, किरण सामंत यांना शिंदे गटाकडून उमेदवारी। अजित पवार गटाचे स्थानिक नेते राजेश बेंडल यांचा शिवसेना शिंदे गटात प्रवेश, गुहागरची जागा भाजपला मिळण्याची शक्यता मावळली। शेतकरी कामगार पक्षाचे विधानसभेचे उमेदवार जाहीर, पक्षाचे सर्व उमेदवार निवडून येतील, जयंत पाटील यांनी व्यक्त केला विश्वास। महाडमध्ये दीपावली साहित्य प्रदर्शन आणि विक्री, रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्ट आणि चार्मिंग महिला ग्रुप तर्फे प्रदर्शन विक्रीचे आयोजन, प्रदर्शनाला महाडवासियांचा उत्तम प्रतिसाद। पाहुयात सविस्तर वृत्त। लांजा राजापुरात 2 दशकहून अधिक काळ एक हाती सत्ता अबाधित ठेवणाऱ्या शिवसेनेला पुन्हा एकदा सत्ता काबीज करण्याची संधी युती आणि आघाडीच्या माध्यमातून मिळाली आहे। सेनेला हा मतदारसंघ मिळेल की नाही याबाबत तर्कवितर्क लढवले जात असतानाच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून उमेदवार जाहीर झाले। या मतदारसंघात प्रथमच युती आणि आघाडीकडून शिवसेना या नावालाच उमेदवारी मिळाली असून त्यामुळे लांजा राजापूर मतदारसंघात होणारी लढत जिल्ह्यासाठी हाय व्होल्टेज अशीच ठरणार आहे। एकीकडे आमदारकीची यशस्वीपणे हॅट्रिक पूर्ण केलेले राजन साळवी यांना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाकडून काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीकडून उमेदवारी जाहीर झाली आहे। जिल्ह्यातील राजकीय क्षेत्रामध्ये किंग मेकर म्हणून ओळख असलेले किरण सामंत यांना देखील शिवसेना शिंदे गटाकडून युतीच्या माध्यमातून उमेदवारी मिळाली आहे। त्यामुळे लांजा राजापूर मतदारसंघाच्या रिंगणात किरण सामंत यांच्या माध्यमातून नवा चेहरा मिळणार आहे। रत्नागिरी जिल्ह्यातील राजकारण विधानसभा निवडणुकीमुळे कमालीचं बदलतंय। गुहागरचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे स्थानिक नेते, गुहागरचे माजी नगराध्यक्ष, माजी पंचायत समिती सदस्य राजेश बेंडल यांनी शिवसेना शिंदे गटात प्रवेश केलाय। राजेश बेंडल यांना गुहागरमधून उमेदवारी मिळाल्यास जिल्ह्याच्या राजकारणावर मोठा परिणाम होणार आहे। भाजपकडून सातत्यानं या मतदारसंघाची मागणी केली जात होती, रत्नागिरीत भाजपला जागा मिळावी, अन्यथा पदाधिकाऱ्यांकडून राजीनामा देण्याची तयारी केली गेली होती। मात्र आता राजेश बेंडल यांच्या शिवसेनेतील प्रवेशामुळे भाजपालाही जागा मिळण्याची शक्यता मावळली आहे। त्यामुळे आता भाजपा कार्यकर्ते कोणती भूमिका घेणार हे महत्त्वाचं आहे। आपल्याला माहिती असेल माझ्या उजव्या बाजूला जे बसलेले आहेत ते गुहागरचे माजी नगराध्यक्ष, माजी पंचायत समितीचे सभापती, अनेक वर्ष समाजकारणामध्ये राजकारणामध्ये रामभाऊंचे चिरंजीव म्हणून नाही तर एक सामाजिक कार्यकर्ता म्हणून अनेक वर्ष त्यांनी काम केलं आहे। आणि हे काम करत असताना येणाऱ्या विधानसभेच्या ज्या निवडणुका आहेत त्या निवडणुकांमध्ये माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली आजपासून राजेशजी बेंडल आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांनी काम करण्याचा निर्णय घेतलेला आहे। मला असं वाटतं की त्यांचं सामाजिक काम जर आपण बघितलं तर एक सर्वसामान्य कुटुंबातली व्यक्ती आमदार असताना देखील किती जमिनीवर होती आणि त्यांचे चिरंजीव किती जमिनीवर आहेत हे जर बघायचं असेल तर राजेशनं गुहागरमध्ये केलेलं काम आणि नगराध्यक्ष म्हणून 17 पैकी 16 जागा ज्यावेळी निवडून आल्या होत्या त्यावेळी जनतेनं दिलेला प्रतिसाद याच्यामध्येच त्याचं व्यक्तिमत्व दडलेलं आहे। 2 दिवसापूर्वी मी असेन, उमणे गुरुजी असतील, राजेशजी असतील, आम्ही सगळ्यांनी मिळून माननीय एकनाथ शिंदे साहेबांची भेट घेतली होती। एकनाथ शिंदे साहेबांबरोबर या सगळ्या मंडळींची जवळजवळ 1 तास ते 1.5 तास चर्चा झाली। त्यांनी माननीय एकनाथ शिंदे साहेबांचं नेतृत्व स्वीकारून
सक्रिय राजकारणामध्ये काम करण्याचा आज निर्णय घेतलाय. अलिबाग शहरातील शेतकरी भवन येथे मंगळवारी दुपारी विशेष सभेचे आयोजन करण्यात आले होते. दरम्यान शेतकरी कामगार पक्षाने शक्ती प्रदर्शन करत आपल्या उमेदवारांची नावे जाहीर करून रणशिंग फुंकलाय. शेतकरी कामगार पक्षातर्फे अलिबाग मधून चित्रलेखा पाटील, पेण मधून अतुल म्हात्रे, उरण मधून प्रीतम म्हात्रे तर पनवेल मधून बाळाराम पाटील यांना उमेदवारी जाहीर करण्यात आली. तर सांगोल्यातून गणपतराव देशमुख यांचे नातू बाबासाहेब देशमुख यांना उमेदवारी देत असल्याचं जाहीर करण्यात आलं. ग्रामीण भागात पक्षाची ताकद आणि जनाधार आजही कायम आहे, त्यामुळे निवडणुकीत पक्षाचे सर्व उमेदवार निवडून येतील असा विश्वास जयंत पाटील यांनी यावेळी व्यक्त केला. दरम्यान आमची 2-3 उमेदवारांची मागणी आहे, पण आम्ही मवियात बंड करणार नाही. महाराष्ट्रातील वातावरण आज युतीच्या विरोधात आहे, त्याला गालबोट लावणारं कृत्य आमच्याकडून होणार नाही. शरद पवारांनी सांगितलंय की मी स्वतः शेतकरी कामगार पक्षासोबत आहे, त्यामुळे शेतकरी कामगार पक्षाला जागा मिळणार हे रडगाणं 4 तारखेपर्यंत चालू राहणार, अशी देखील प्रतिक्रिया जयंत पाटील यांनी दिली आहे. आमचे 4 उमेदवार या ठिकाणी आहेत. बाळाराम पाटलांच्या नेतृत्वाखाली हे सगळे आमचे शिलेदार जे 7-7 जाणार आहेत, त्याच्यामध्ये बाळाराम पाटलांच्या नेतृत्वाखाली ते विधिमंडळामध्ये काम करतील आणि मी नावं जाहीर केलेली आहेत. प्रीतम म्हात्रे, अतुल म्हात्रे, बाळाराम पाटील आणि चित्रलेखा पाटील ही नावं रायगडमधनं आहेत. त्याच्यामध्ये सांगोल्यामधनं बाबासाहेब देशमुख, नंतर लोहा कंधार मध्ये आमचे श्यामसुंदर शिंदे हे सध्या नाव आहेत. 2-3 अजून उमेदवारांची आम्ही मागणी करतो, पण आम्ही डिस्प्यूट करायला मागत नाहीये. आणि त्यामुळे मला वाटत जे वातावरण आज युतीच्या विरोधात आहे ते वातावरण त्याला कुठे गालबोट लागेल असं कृत्य आमच्याकडनं होणार. महाराष्ट्र राज्य विधानसभा निवडणुकांचं बिगुल वाजल्यानंतर प्रत्येक राजकीय पक्षांनी आपली कंबर कसली आहे, त्यामध्ये भारतीय जनता पार्टी देखील आपली संघटनात्मक ताकद दाखवते. त्याला अनुसरून भारतीय जनता पार्टी श्रीवर्धन मतदारसंघ बूथनिहाय आढावा बैठक 22 ऑक्टोबर रोजी या रोजी खरे मंगल कार्यालय माणगाव येथे पार पडली. यावेळी भाजप श्रीवर्धन विधानसभा प्रमुख प्रशांत शिंदे, जिल्हा कार्यकारिणी सदस्य संजय ढवळे, युवा मोर्चा जिल्हाध्यक्ष निलेश थोरे, भाजप तालुका अध्यक्ष गोविंद कासार, विधानसभा निवडणूक निरीक्षक सुरेश केपेकर, महिला मोर्चा माणगाव शहर अध्यक्ष भारती शेठ आदी उपस्थित होते. यावेळी सुनील तटकरेंची एकाधिकारशाही खपवून घेतली जाणार नाही असं सांगण्यात आलं. तर महायुतीकडून आदिती तटकरेंना उमेदवारी मिळाल्यास त्यांना मदत करणार असल्याची भूमिका प्रशांत शिंदे यांनी व्यक्त केली आहे. या आढाव्या बैठकीत माणगावमधील युवकांनी भाजपमध्ये पक्षप्रवेश केला आहे. शिवछत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झालं. आमच्या कार्यकर्त्यांनी सांगितले की आमचे नेते धनशिवदादा पाटील हे आता खासदार झालेले आहेत, त्यांचं नाव पत्रिकेमध्ये यायला पाहिजे. शिवाजन मध्ये भूमिपूजन झालं, तिथेही नाव ना शिवाजन मध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा कार्यक्रम झाला, तिथेही आमचे नेते देवेंद्रजींचा फोटो नाही, तिथे आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांचा फोटो नाही, माणगावमध्ये कार्यक्रम झाला. मग एक शहर अशी चालत असेल ती कदापि भारतीय जनता पक्ष सहन करून घेणार नाही. आम्हाला माहित आहे आम्ही सर्वजण आदेश पाळणारे लोक, ह्याच्या पुढे पत्रकारांनीही सांगतो, ह्याच्या पुढे सुनील तटकरेंना घ्या, तुमच्या माध्यमातून सांगा भारतीय जनता पक्षाला गृहित धरण्याचं काम इथं पुढे करू नये. आम्ही कुठल्याही प्रकारचा त्यांच्याकडे विकास आमचा नाही झाला तरी चालेल, पण ही निष्ठांनी वागणारी आमची सर्व भारतीय जनता पक्षाची लोक आहे. आणि म्हणून माझी तटकरे साहेबांना विनंती आहे, उद्या परवा कुणालाही सीट डिक्लेअर होईल, ज्या आपले नेते माहितीतून सीट डिक्लेअर केली त्यांचं आपल्याला काम करायलाच पाहिजे. मग भले आदिती ताईंची सीट डिक्लेअर केली तर आपल्याला राष्ट्रवादी काँग्रेसच काम करायला पाहिजे, ह्याच्या मध्ये मात्र तू म्हणत नाही. परंतु वरिष्ठांना माझी विनंती आहे की आमचा कार्यकर्ता इथे उपाशी ताने घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसच्या उपाशी ताने करून भारतीय जनता पक्ष वाढवतो. आमच्याच कार्यकर्त्यांना प्रवेश करून घेतला जातो, आमच्याच कार्यकर्त्यांना गुन्हे दाखल केले जातात. जर ह्याच्या पुढे आमची तुम्हाला गरज असेल तर आमच्याकडे पण त्याच पद्धतीने साहेबांनी आपल्याला वागावं लागेल, हाही इशारा निमित्ताने आम्ही देतो.
अलिबाग मुरुड रोहा विधानसभा मतदार संघातील महेंद्र दळवी यांच्या विधानसभा निवडणूक प्रचारार्थ समन्वय समितीचा मेळावा मंगळवारी शिवसेना भाजप राष्ट्रवादी आणि आरपीआय महायुतीच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. आरडीसी बँकेतून बेफिकीरपणे कर्जवाटप करण्यात आले असल्याचा आरोप यावेळी भाजपचे ज्येष्ठ नेते सतीश धारप यांनी केलाय. अलिबागच्या जनतेच्या मनात महेंद्र दळवी असल्यानं निश्चितच मी पुन्हा आमदार होणार असा दावा आमदार महेंद्र दळवी यांनी केला. यावेळी जिल्हा समन्वयक महेश मोहिते, माजी आमदार अनिकेत तटकरे, भाजप सहसंयोजक गिरीश तुळपुळे, राष्ट्रवादीचे मनोज भगत, आरपीआय तालुका अध्यक्ष सुनील सप्रे, शिवसेना जिल्हा संघटक दीपक रानवडे, शिवसेनेचे हेमंत दांडेकर, भाजपच्या महिला अध्यक्षा कल्पना आहिरे आदी उपस्थित होते. आढावा बैठक या ठिकाणी घेण्यात आली. त्या महायुतीचे सगळे नेते आणि किती असतील, भारतीय जनता पक्षाचे किती असतील, असतील यादव साहेब असतील, हर्षजी असतील, मुंडे साहेब असतील, सगळेच आज नेते या मंचावरती होते. सगळ्यांनी प्रमुख कार्यकर्त्यांना पदाधिकाऱ्यांना आज या ठिकाणी मार्गदर्शन दिलं. येणाऱ्या निवडणुकीमध्ये अशा पद्धतीने आपल्या लोकांसमोर सामोरं जायचं आहे आणि खऱ्या अर्थाने विजय प्राप्त करायचा या संदर्भातलं मार्गदर्शन निश्चित केलं. येणाऱ्या काळामध्ये वरिष्ठ नेते आदरणीय तुके साहेबांचे देखील मार्गदर्शन घेणार आहेत, सभेला संबोधन करणार आहेत. पण आज महायुती ही घट्ट आहे हा मेसेज या ठिकाणी निश्चित केला. जसं लोकसभेला आम्ही आदरणीय तुके साहेबांना खासदार पुन्हा खासदार करताना जे कष्ट पराकष्ट प्रयत्न केले यश आलं त्याप्रमाणेच ह्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनी एकत्र राहून खऱ्या अर्थाने माझ्या विजय दुसऱ्यांना ते निश्चित करतील आणि त्याचं आज या ठिकाणी माझे तरी केलं. आणि सगळेच माझे अलिबाग मूळ रोहामधले सगळे पदाधिकारी तिन्ही पक्षाचे महायुतीचे आत्मेचे आज या ठिकाणी होते त्याचं समाधान निश्चित आहे आणि आजपासून खऱ्या अर्थाने प्रचाराला गती मिळेल असं मला निश्चित. अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आदरणीय महेंद्रजी दळवी साहेब यांच्या प्रचाराचा एका शुभारंभाकरता आजची ही बैठक अलिबाग या ठिकाणी लावण्यात आली. महायुतीतील सर्व मित्रपक्ष घटक पक्ष यांचे प्रमुख कार्यकर्ते नेते मंडळी यांची एक समन्वयाची बैठक आज अलिबाग या ठिकाणी पार पडली आणि त्यापासूनच एकत्ररित्या या मतदारसंघामध्ये प्रचार दौरा कशा पद्धतीने करायचा, कशा पद्धतीने कार्यकर्त्यांनी पूर्ण ह्या निवडणुकी दरम्यान नियोजन करायचं या संदर्भातली चर्चा झाली आणि सर्वांनी चंग बांधला की आता पुनश्च महेंद्र दळवी साहेबांनी ह्या अलिबाग मतदारसंघात अलिबाग मुरुड रोहा मतदारसंघात लोकसभेच्या दरम्यान 37,000 लीड होता मात्र आता आम्ही 60,000 अधिकचं मताधिक्य देऊन महेंद्र दळवी साहेबांना दुसऱ्यांदा इतिहास घडवण्याकरता या मतदारसंघात निवडून देणार. यासह बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत राहा फक्त माझे कोकण. खुश खबर खुश खबर खुश खबर. मी रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स. सोने चांदी व मोत्याचे तसेच आकर्षक हॉलमार्क व अत्याधुनिक पद्धतीचे दागिने मिळण्याचे खेडमधील एकमेव ठिकाण मी रमेश मनोहर सागवेकर ज्वेलर्स घेऊन येत आहे. ग्राहकांसाठी दसरा आणि दीपावली निमित्त आकर्षक भेट कुपन योजना 7 सप्टेंबर ते 10 नोव्हेंबर 2024 या कालावधीत ग्राहकांना मिळणार 25,000 सोने व चांदी रोख खरेदीवर आकर्षक भेट कुपन. प्रथम विजेत्यास 2-व्हीलर तर वॉशिंग मशीन एसी सह इतर 101 भेट वस्तूंची लयलूट खास दसरा आणि दीपावली निमित्त. मग वाट कसली पाहताय, आजच आपल्या ज्वेलर्सला भेट द्या. आमचा पत्ता सोनाराळी तालुका खेड जिल्हा रत्नागिरी तसेच पोलादपूर बाजारपेठ मारुती मंदिर शेजारी तालुका पोलादपूर जिल्हा रायगड. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा. संपर्क क्रमांक 9270-28-43-23 आणि 77-41-08-93-15. विश्रांतीनंतर माझे कोकणमध्ये पुन्हा एकदा स्वागत. मुंबई गोवा महामार्गावरील खेड तालुक्यातील आवाशी ते लोटे दरम्यान असलेल्या सीईटीपी समोरील ब्रिजवर खड्डे पडले असून त्यामधून वाहन चालवत असताना वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागते.
20 ऑक्टोबरला कार आणि एसटी यांच्यामध्ये या ठिकाणी अपघात होऊन दोन्ही वाहनांचं प्रचंड मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. सुदैवानं त्यावेळी कोणतीही प्रकारची जीवितहानी झाली नव्हती. आणि काल पुन्हा एकदा त्याच ठिकाणी मारुती स्विफ्ट कारचा अपघात झालाय. ब्रिजवरील खड्ड्यात गाडी आदळून गाडी उजव्या बाजूला दुभाजकावर आदळून पुन्हा डाव्या बाजूला संरक्षण कठड्यावर आदळली. या अपघातात गाडीमधील वृद्ध महिलेच्या डोक्याला मार लागलाय. सुदैवानं या अपघातात जीवितहानी झाली नाही. तरी सुद्धा असे अपघात वारंवार होत असून येथील नागरिक आणि वाहन चालकांमधून महामार्गाच्या ठेकेदाराविरोधात संताप व्यक्त करण्यात येतोय. महामार्गाच्या ठेकेदारानं केलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं असतानाच सीएटीपी समोरील पेट्रोल पंपाच्या सोयीसाठी अनधिकृतपणे महामार्गाचा डिव्हायडर तोडून पेट्रोल पंपामध्ये गाड्या येण्यासाठी रस्त्याला एक्सेस तयार केला गेलाय. हा धोकादायक एक्सेस सुद्धा अपघाताला कारणीभूत होत आहे असं वाहन चालकांमधून बोललं जात आहे. महामार्गाच्या निकृष्ट दर्जामुळे आणखीन किती लोकांचे बळी जाणार आहेत असा प्रश्न आता उपस्थित केला जातो आहे. रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्ट आणि चार्मिंग महिला ग्रुप यांच्या वतीने खास दीपावली साहित्य प्रदर्शन आणि विक्री प्रदर्शन तेजांकितचे आयोजन करण्यात आले होते. महाड शहरातील वीरेश्वर महाराज मंदिरात गेले 2 दिवस हे प्रदर्शन भरवण्यात आले. या प्रदर्शनात घरगुती वस्तू, दिवाळीमध्ये लागणारा फराळ, रांगोळी, कंदील, रेडीमेड ड्रेस, ड्रेस मटेरियल अशा विविध साहित्यांचे प्रदर्शन करण्यात आले. या प्रदर्शनात विक्री दरम्यान पाषाणापासून बनवलेल्या आकर्षक अशा वस्तूंकडे ग्राहक आकर्षित झाल्याचं पाहायला मिळालं. या प्रदर्शन आणि विक्रीमध्ये महाड तालुक्यातील लघु उद्योजकांना आपल्या स्वतःच्या वस्तूंचा स्टॉल लावण्याची संधी देण्यात आली. तर महाड येथील टूर्स अँड ट्रॅव्हल्स उद्योजकांनी ग्राहकांना उत्तम अशी माहिती दिली. संसार उपयोगी लघु उद्योगासह या अभिनव उपक्रमाला रायगड जिल्ह्यातील महाड तालुक्यातील ग्राहकांनी उत्तम असा प्रतिसाद दिला. वीरेश्वर मंदिर महाड येथे बनलेलं रोटरी क्लब ऑफ चार्टर फोर्ट आणि चार्मिंग गरीबांच्या संयुक्त विद्यमाने एक सुंदर असं प्रदर्शन भरलेलं आहे. आणि त्या प्रदर्शन सगळ्याच वेगवेगळ्या प्रकारचे स्टॉल आहेत. दिवाळीसाठी उपयुक्त पट्ट्या आहेत, सगळ्या प्रकारचे कपडे आहेत, सगळ्या प्रकारचे शोपीसेस आहेत. अतिशय अप्रतिम आहे. महाडकरांसाठी ही सुवर्ण संधी या गुरुजींनी आणून दिलेली आहे. आणि ह्यामध्येच एक सुंदर असं पाषाण कलाकृती आहे जिथे दगडामध्ये सुंदर कलाकृती केलेल्या आहेत. आजपर्यंत दगडाच्या अनेक कलाकृतींनी पाहिल्या, पण इतक्या सुंदर कलाकृती मला कुठेच पाहायला मिळालेल्या नव्हत्या. खूप सुंदर आहेत. आपण सर्वांनी ह्या एक्झिबिशनला भेट द्या आणि त्याचप्रमाणे या कला पाषाण कलाकृती घ्या. आपल्या वास्तूची नक्की शोभा आहे. सर्वांनी खरेदी करा. अतिशय अप्रतिम आहे. आयोजनाचा उद्देश असा आहे की महिलांनी महिलांसाठी उभं केलेलं हे व्यासपीठ आहे आणि यामध्ये महिलांसाठी आपण त्यांना व्यासपीठ दिल्यामुळे त्यांना खूप आर्थिक मदत होते आणि खूप छान प्रकारे त्यांना आर्थिक भार त्यांना उचलता येतो. त्यांचे प्रोडक्ट सगळ्यांपर्यंत पोहोचतात, त्यामुळे त्यांना खूप आनंद आहे. आणि ह्या प्रदर्शनात 8 ते 9 हजार लोकांनी आपली उपस्थिती दर्शवली आहे. महाडकरांचा उदंड प्रतिसाद या प्रदर्शनाला मिळालेला आहे. नक्कीच पुढच्या वर्षी सुद्धा यापेक्षा जास्त उत्साह असेल. आम्ही रोटरी क्लब ऑफ रायगड फोर्ट आणि चार्मिंग ग्रुप या दोघांनी मिळून हे एक्झिबिशन भरवलेलं आहे. लास्ट इयर पण होतं, हे आमचं दुसरं वर्ष आहे. गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी आम्हाला खूप चांगल्या रीतीने प्रतिसाद मिळालेला आहे. आणि महाडकरांसाठी, लघु उद्योगांसाठी आम्ही हे प्लॅटफॉर्म त्यांना देऊ केलेलं आहे. यासह बातमीपत्रात वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका, पाहत रहा फक्त माझे कोकण.